मंडळी, फूड पायोनियर या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे पुदिन्याची चटणी। ही पुदिन्याची चटणी आपण सँडविच सोबत खाऊ शकतो किंवा तंदुरी बनवणार असाल चिकन तंदूर तर त्याच्यासोबत खाऊ शकतो। आणि चिकन तंदूर कसा बनवायचा याचा मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलाय, त्याची लिंक मी इथं आय मध्ये देते। मग चला बघूया कसं बनवायचं ते। तर त्यासाठी मी घेतली आहेत पुदिन्याची पानं। पुदिन्याची पानं देठासकट घ्यायचीत। देठामध्ये पण त्याचा भरपूर फ्लेवर असतो। जर का तुमचा मिक्सर चांगला असेल तर एक नंबर, नसेल तर मग तुम्ही त्याची फक्त पानं काढून घेऊ शकता। पुदिना घेतला, आता तितकीच आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे। आता तेवढीच मी कोथिंबीर घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आता त्याच्यामध्ये घालते पिंक सॉल्ट म्हणजे सैंधव मीठ। हे खूप खारट असतं त्यामुळे बाकीचं मीठ घालताना थोडंसं जपून घालायचं। त्याच्यानंतर हे आपलं नेहमीचं मीठ, साधं मीठ। त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालायचा आहे लिंबूचा रस। लिंबूचा रस यासाठी घालायचा आहे की याचा जो हिरवा कलर आहे तो या लिंबूच्या रसामुळे आहे असा राहतो। नाहीतर आपल्या कोथिंबीरमध्ये आणि पुदिन्यामध्ये आयर्न म्हणजेच लोहाचे प्रमाण खूप असते, त्याच्यामुळे ते नंतर काळं पडू शकते चटणी। म्हणून त्याच्यामध्ये घालायचा आहे लिंबूचा रस। आणि त्याच्यानंतर शेवटचं इन्ग्रेडियंट म्हणजे आपल्याला घालायचं आहे डाळीचं पीठ। डाळीचं पीठ याच्यासाठी घालायचं आहे की त्याच्यामुळे थोडासा या चटणीला घट्टपणा येतो। आता आपण आपल्याला घालायच्या हिरव्या मिरच्या, या तिखट आहेत, मी 5 ते 6 घेतल्यात। आणि याच्यामध्ये आपल्याला मिक्स करताना घालायचं आहे पाणी। अशा पद्धतीने आपली पुदिन्याची चटणी तयार झाली आहे, एकदम स्मूथ तयार झाली आहे। आता तुम्हाला जर का ती खूप दिवसासाठी वापरायची असेल ना तर तुम्ही वापरू शकता। कमीत कमी 1 आठवडाभर ती फ्रीजमध्ये खूप चांगल्या राहते। त्यासाठी आपण काय करूया, एका पॅक बंद डब्यामध्ये ती घालूया। आणि आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया। अशा पद्धतीने आपली पुदिन्याची चटणी तयार आहे। थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ। बाय बाय।